नमस्कार. आज मी तुम्हाला कर्ली माशाचा फ्राय करून दाखवणार आहे. इथे मी कर्ली मासा आणलाय. हे बघा, तो बाजारातूनच कट करून आणलाय. असे त्याचे पीस करून आणलेत कटिंग. याच्यामध्ये काटे खूप असतात, पण काटे खूप असले तरी खायला हा मासा खूप छान चवीला लागतो. तर याला आपण आता मॅरिनेट करून ठेवूया. इथे मी धुवून घेतलाय 2 ते 3 पाण्याने स्वच्छ आणल्यानंतर बाजारातून. आता आपण याला मॅरिनेट करून ठेवूया. तर कोकम घेतलंय 10 ते 15, थोडेसे पाण्यात भिजत ठेवले. आलं लसूण पेस्ट घेतले, रेडीमेडच घेतले. तुम्हाला जर हा मासा खायचा असेल तर घरात लहान मुलं असतील तर त्यांना काटे म्हणजे देताना आपण जे खायला देताना काटे आपल्याला काढून द्यावे लागतील आणि आपल्याला पण खाताना जपून खायला लागतो, कारण का याच्यामध्ये भरपूर असे काटे असतात बारीक बारीक. आता इथे आपण ह्या मासेला मॅरिनेट करून ठेवूया. इथे मी आलं लसूण पेस्ट घेतले, एक मोठा चमचा. इथे मी मोठा 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकले. आता मी घरगुती माझा लाल मसाला आहे तो टाकते. हे 4 चमचे टाकले. तुम्हाला जशी तिखट कमी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता तिखट. आता मच्छी म्हटल्यानंतर थोडी तिखटच पाहिजे म्हणून मी 4 चमचे टाकले. आपला 1 छोटा चमचा हळद, छोटा चमचा म्हणून. आणि इथे चवीप्रमाणे आपलं मीठ. कोकम पाण्यामध्ये भिजत ठेवले, ते थोडे हाताने थोडे मिक्स करून घेते असे, म्हणजे त्याचा आपल्याला रस निघेल. तो आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचा आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड आगळ असेल तर तो तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी कोकम आहे ते पाण्यामध्ये भिजवून त्याचा रस काढून घेणार आहे. थोड्या वेळासाठी आपली मच्छी साफ करेपर्यंत पाण्यात टाकून भिजत ठेवायची, नंतर तो आपल्याला रस त्याचा तयार मिळतो. असं हाताने कुस्करून घ्यायची, थोडी चोळून त्याचा रस काढायचा. तो मी ह्याच्यामध्ये असा थोडा घालून घेते हातावरती हे करून. बघा आपला तयार झालाय रस छान असा. मच्छीला थोडं कोकम किंवा आगळ पुरेसं असं चांगलं लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या मच्छीची चव थोडी वाढते. कोकम हा मेन मच्छीचा एक हे आहे, पदार्थ आहे. कारण का तो जर कमी जास्त झाला आणि मीठ कमी जास्त झालं तर मच्छीची चव आपल्या बिघडू शकते. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. हे सगळे मसाले काटे असतात म्हणून आपण थोडा हलक्या हाताने जपून मच्छीला सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. आता ते काटे आपल्याला लागू शकतात. चोळताना थोडा हळूवार लावून घ्यायचे. एकदम काटे असे सोयीसारखे बारीक टोकदार असतात, पण मच्छी खायला खूप छान लागते चवीला. ते काट्यांमुळे जास्त करून लोक कोण खात नाही ही मच्छी. पण तुम्ही जर तुम्हाला जमत असेल तर आणून नक्की करून बघा. इथे मी सर्व पीसेस ना इथे आपला मसाला लावून घेतलाय, मॅरिनेट करून घेतलाय. आता आपण ह्याला अर्धा ते पाऊण तासासाठी मॅरिनेट होऊन देऊया, म्हणजे आपले मसाले छान आहे आपल्या माशाला मुरतील. जे आपण घातलेत ते आलं लसूण पेस्ट, लाल मसाला, हळद, मीठ, कोकम, ते सर्व आपल्या माशानं छान असं मुरलं पाहिजे, तरच त्या माशांना चव छान लागते खाताना. त्याला अर्धा ते पाऊण तासासाठी आपण ठेवून देऊया साईडला.
इथे आपली मच्छी मी मॅरिनेट करून ठेवल्यास पाऊण तास झाला आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आणि पॅन ठेवले गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेते. इथे मी पिठामध्ये थोडा लाल मसाला टाकून घेते. थोडासा टाकते. इथे मी मॅरिनेट करताना भरपूर टाकला आहे, त्याच्यामुळे थोडासा टाकते. थोडंसं अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद आणि मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथं तुम्ही रवा पण वापरू शकता, पण बारीक रवा वापरायचा. मला जास्त करून तांदळाच्या पिठामध्ये मच्छी फ्राय आवडते, कारण का रवा कसा आपल्याला नाही म्हटलं तरी मॅरिनेट मच्छी फ्राय होते चांगली, पण तो तेलामध्ये सुटतो. त्याच्यामुळे तांदळाचं पीठ हे बेस्ट, कारण का ते असं म्हणजे सुटत नाही, मच्छीला पकडूनच असं म्हणजे घट्ट चिटकून राहतं. म्हणून हे तांदळाचं पीठ जास्त आम्ही वापरतो. रवा नाही म्हटलं तरी तेलात सोडते वेळी तो अर्धा तेलामध्ये सुटतो, तळते वेळी, मच्छी फ्राय करते वेळी. आणि तो करपतो पण, करपल्यानंतर मच्छीला पण चव थोडी वेगळीच लागते. हे आपलं तांदळाच्या पिठाचं कोटिंग एकदम मध्ये बेस्ट, म्हणजे मच्छीसोबत आपण ते खाऊ पण शकतो. फेकण्याची काही गरज नाही. एक एक पीस घेऊन छान असे ते कोकमाचं आणि मिठाचं ते मच्छीला थोडं मॅरिनेट करून ठेवलं आहे ना, ते थोडं पाणी सुटलं आहे. आता आपण ते एक एक पीस उचलून फ्राय करण्यासाठी घेऊया. इथे आपलं तेल गरम होतं आहे. आता आपण हे एक एक पीस घेऊन पिठामध्ये कोट करून घेऊया. फक्त आपल्याला बाहेरून वरून थोडंसं हलकं असं पीठ लावून घ्यायचं आहे, जास्त नाही करायचं. थोडंसं अशी मच्छीचे तुकडे घेऊन त्याच्यावरती फिरवून घ्यायचे एक एक करून. आता आपलं तेल गरम झालं आहे. मी थोडा गॅस स्लो केला आहे. एक एक तुकडे याच्यामध्ये सोडून घेऊया. मच्छीचं कालवण पातळ पण आणि असं म्हणजे ग्रेव्हीमधलं आणि हे आपलं फ्राय पण छान लागते मच्छीची. आणि आपलं पातळ कालवण पण छान लागतं मसाल्यामध्ये, कच्च्या वाटणाचं. मच्छी कट करते वेळी पण त्याला सांगायचं थोडा मीडियम पीस ठेवणार, का बारीक पण नाही जास्त कापायला सांगायचं आणि जाड पण नाही ठेवायला सांगायचं, म्हणजे मच्छी आपली छान फ्राय होते. तर मी तुकड्या याच्यामध्ये तेलामध्ये सोडून घेतले घालून. आता आपला थोडा गॅस फास्ट करूया. मी जो आपला गॅस मोठ्या चुलापेक्षा मीडियम चुला असतो ना आपला, त्या गॅसवरती ठेवला आहे, म्हणून मी फास्ट ठेवला आहे. तुम्ही जर मोठा चुलावरती ठेवत असाल तर मीडियम गॅस करा. मी तर छोट्या चुलावरती ठेवला आहे, त्याच्यामुळं गॅस फास्ट ठेवला आहे. इथे आपली मच्छी एका साईडने छान अशी 1 ते 2 मिनटं छान अशी एका बाजूने शेकून घेऊया, नंतर मग पलटी करूया. इथे आपली 2 मिनटं झाले. मी मच्छी परतून घेते. मस्त अशी आपली मच्छी. थोडं आता आपलं तेल गरम झालं आहे म्हणून थोडी गॅस मिडियम केले. मी मच्छी परतून घेते. म्हणजे आपण पहिल्या तुकड्या सोडल्या त्या पहिल्या पलटी करून घ्यायच्या. मस्त अशा
तांदळाचं पीठ जर जाडसर असेल ना तर रवा लावायची पण काय गरज नाही. फक्त तांदळाचं पीठ असेल तरी पण एकदम मस्त. त्याच्यामध्ये रवा मिक्स करायची काही गरज नाही. थोडं जाडसर असं पीठ लावायचं. म्हणजे 0 साईजचा रवा असतो ना त्याप्रमाणे तांदळाचं पीठ घ्यायचं आणि ते लावायचं. म्हणजे रवा मिक्स करण्याची पण गरज नाही वाटत. तांदळाचं पीठ कसं आपण मच्छीसोबत ते एकदम कोटिंग चांगलं भाजलेलं असल्यामुळं आपण ते मसाला आपण तो मच्छीसोबत खाऊ शकतो. हे बघा इथे मी परतून घेतली आपली मच्छी. तर परत आपल्याला दुसऱ्या साईडनी तशीच 1 ते 1.5 मिनटं छान अशी भाजून घेऊया. आपले जर तेल गरम जास्त झालं आणि वाटते मच्छी करपते तर आपला गॅस थोडा मिडियम करायचा. एकदमच फास्टवर ठेवून नाही बसायचं. आपल्याला समजतं की आपलं चला बाबा मच्छी करपते तर आपण थोडा गॅस स्लो करायचा. कारण का एकदा तेल गरम झालं का मच्छी ते तेल गरम असतं त्याच्यामध्ये आपली मच्छी थोडी करपू पण शकते. म्हणजे कंपल्सरी आपण गॅस फास्टच ठेवला तर थोडा स्लोवरती मिडियम फास्टवरती असं करून ती भाजून घ्यायची.